आज आपण मालवणी चिकन रस्सा आणि चिकन सुका बनवणार आहोत। पाच ते 6 कांदे, अर्धी वाटी सुकं खोबरं, गरम मसाल्यामध्ये 1 छोटा चमचा धने, जिरे, खसखस, बडीशेप हे सम प्रमाणात घ्या। 1 मसाला वेलची, तमालपत्र 2, हिरवी वेलची 2, जायफळ थोडेसे आणि दालचिनीचा तुकडा, पुदिन्याची 10 पानं, ओलं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट, 1 किलो चिकन, त्यातील थोडीशी हाडे बाजूला काढून ठेवावीत। आता आपण कांदा भाजायला घेऊया। कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे। तोपर्यंत आपण चिकनला हळद, मसाला, मालवणी मसाला, मीठ, आलं लसूणची पेस्ट लावून ठेवूया। कांद्यामध्ये आता आपण थोडंसं तेल टाकून थोडं लाल होईपर्यंत भाजूया। नंतर त्यात सुके खोबरे घालून चांगले खरपूस भाजून घेऊया। आता तेच काढून घेऊया। खोबरे भाजून थोडे लालसर झाले की नंतर ते काढून घेऊ। आणि गॅस बंद करूया। आता आपला तवा अजून गरमच आहे, त्यात गरम मसाला टाकूया आणि पुदिन्याची पाने टाकून ती सर्व भाजून घेऊया। त्यानंतर एका कांद्याची आपण मिक्सर मधून पेस्ट करून घेऊया। हे आपल्याला फोडणीला घालायची। एक भांड गॅसवर ठेवून त्यात थोडे 2 चमचे तेल टाकूया। त्यात कढीपत्ता टाकूया। नंतर त्यात कांदा आपण जो मिक्सर मधून काढून घेतला आहे त्याची पेस्ट केलेली अर्धी पेस्ट त्यात टाकूया। लालसर होईपर्यंत परतून घेऊया। त्यात तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तिखट म्हणजे मालवणी मसाला टाकावा। मी 2 चमचे टाकलाय।
नंतर त्यात मॅरिनेट केलेले चिकन घालावे. हे चिकन चांगले तेलात परतून घ्यावे. नंतर त्यात थोडेसे पाणी टाकून झाकण ठेवून द्यावे. मिक्सरमध्ये गरम मसाला वाटून घ्यावा. आणि 3-4 मिनिटांनी तो चिकन मध्ये घालावा. नंतर मिक्सरमधून सुकं खोबरं व कांदा यांची जी पेस्ट केली आहे ती अर्धी पेस्ट, अर्ध्यापेक्षा जास्त ती चिकनमध्ये टाकावी. नंतर चिकन शिजू द्यावे. नंतर ओलं खोबरं भाजून त्याची पेस्ट करून घ्यावी आणि ती चिकन मध्ये थोड्या वेळाने घालावी. नंतर मालवणी सुका चिकन 10 मिनिटं शिजू द्यावे आणि अशा प्रकारे आपलं सुका चिकन तयार होईल. आता आपण रस्सा बनवूया. एका भांड्यात तेल घालून त्यात कढीपत्ता व कांद्याची पेस्ट टाकून फोडणी करूया. नंतर त्यात मालवणी मसाला टाकून आलं लसूणची पेस्ट व मालवणी मसाला लावून ठेवलेली चिकनची हाडे त्यात घालावी. नंतर गरम मसाल्याची पेस्ट टाकून चिकन परतून घ्यावे. नंतर त्यात थोडा कांदा व खोबऱ्याची पेस्ट घालून थोडा वेळ शिजू द्यावे आणि थोड्या वेळ त्यात ओल्या नारळाची पेस्ट टाकावी. त्यात 2 ग्लास पाणी टाकून 10 मिनिटं शिजून द्यावे. हा आपला रस्सा पातळ होईल. अशा प्रकारे आपले मालवणी चिकन रस्सा तयार होईल. हा रस्सा तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. भाताबरोबर, वडे, मालवणी वडे, भाकरी तांदळाची, ज्वारीची भाकरी कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आपला सुका चिकन आणि मालवणी रस्सा तयार होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.